नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चला मंडळी, आत्ता सकाळचे 8 वाजलेत आणि मी आत्ता चाललो आहे. थोडेसे 4 कोपरे रवलेत आग्रातले आणि ते लेट पिकल्या कारणानं आम्ही कापला नव्हता, ते तसेच ठेवलेलं आणि बाकीचा बराचसा झालेला भात कापून. तर चला बोंग नेऊन लावूया, कारण वांडर जाम पिडतात तरी पण, कारण तिकडे भात खातात, कारण पुढे शेती जास्त कोणाची नाही त्यामुळे. तर चला. तर पाऊस असा नसा लागताच कधी नाही कधी, चालूचा पावसाचा. आणि बऱ्याच जणांची अजून भात वगैरे कापूचा, म्हणजे आता होत बऱ्याच जणांचं सप्तो वगैरे येत आपलं, तोपर्यंत होईत बऱ्याच जणांचा पुरा. तर बाकी कसं काय, मस्त मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकणचे व्हिडिओ बघत बसा. अरे बापरे. म्हणजे तर मंडळी, घरी गंमत झाली. या घेऊन इलाय, पण त्याच्यातलो आतमधलो सेल असता तोच आणलाय नाही. तर चला पटाकन जाऊन पुन्हा परत आता पाठी जाऊ बघा. तरी म्हटलं वाजत नाही कसा, तर सेल घराकडेच राहलो. कोण म्हणा झोप उडावली नाही बाबल्याची. तर ना सेल चार्जिंग का लावलेलो होतो आणि तो तसंच राहला, कारण आता कोण नाही उचा लागला. तर मंडळी हो बघा, सेल रवलेलो आणि आता पुन्हा जाऊन परत जाऊन घेऊन इले. तरी म्हटलं वाजत नव्हता कसा. सेल रवलो घराकडे चार्जिंगचो. खाल्या नाही वाट राहिली याकडे पिशी काढत याने काय लावून ठेवलंय ना. धार धार. तर मंडळी चला भात बघूया कितपत पिकला. नाही तर आता कापूचंच उद्या परवा शेवट आहे मग. आणि इकडे बघा, गोंडे नाही ते नाही, तिळाची झाडावर तिळ बघा वेगळं मस्तपैकी फुललो. तर मंडळी ही तिळाची शेती आहे आणि हे गेल्या वर्षी आपण बघितलं होतं. पूर्ण आग्रात भात वगैरे नव्हता, फक्त तिळच आणि गोंडे फक्त एका 3-4 कोपऱ्यांका केलेले होते. बाकी सगळीकडे तीळ पेरलेलं होतं, कारण हे वांडर खात नाही जास्त. याच्यात त्यांना खाऊक काय मिळत नाही, त्यामुळे खात नाही. तर आणि भात वगैरे खाऊक सुरुवात केल्यानेचा बघितलं असाल, म्हणून आता बोंगो लावचं लागलं आणून. तर म्हणून तिळाची शेती केलं, पण जास्त नाही, 3च कोपरे केलं. अजून पेरूचं होतं, पण गोंडे लावचे असल्या कारणानं बाकीचे कोपरे तसेच राहिले. त्यामुळे तीळ पेरला आणि मस्त आलो आता, कारण आता पाऊस पडलो त्यामुळे एकदम भारी वाटतं. आणि आपण खाण्यात पण वापरत आहोत ते तीळ, आणि तिळाचं तेल वगैरे काढलं जातं ते. आणि भात पण बघ आता कापूक होईत, कापूक झालाच हा, उद्या परवा आम्ही कापणारच आहोत. या तृप्ती या तृप्ती.
आणि ही आपली वरी आहे, वरीचे लाहे वगैरे करतात, भात वगैरे करतात ती वरी. पण याच्यात पण दोन प्रकार आहेत, ही लाल आणि एक आपली गावठी आहे ती सफेद असतात. ही लाल वरी आहे, लाल वरी. वांढराने अजूनपर्यंत सुरुवात नाही केली आणि आतमध्ये जाऊची. तर चला मंडळी, आता घरी जाऊया, बाकीची कामं बघूया काय काय आहेत ती. भात कापूक जाऊचाच आहे आणि त्याचा पण अगोदर फेरपटको मारूया पुण्यापासून. जेवण चाललं पटापट. भात झालो, डाळ झाली, नैवेद्य दाखवतो ना. पुजारी गेलो. तू काय कधी मी आग्र्यात गेलो. पप्पा गेले बघून काय नको भाऊ, अजून कडक पडला एकदम. आजचा उन्हात भिरभिरणार माणूस, कळला. आजच्या हिमरात या भिरभिरतलो नाही कोण दे. बस बस चला, अच्छा तो हम चलते. खै रे गेलो हो ना मी. हे जा काम कर जा. काय काय ता काय काय नेवचा काय ता कसलं काळे केस काळे करूचा हे हिला. तर मंडळी ही बघा, पूनमच्या तिकडनं डायरेक्ट होईल आणि ही आपण त्या दिवशीच पेरलेली भाजी आहे. ही बघा आत्ताशी रुजता 2-3 दिवस झाले. मुळ्याची आणि लाल पालेभाजी आहे आणि काल पण पाऊस पडलो त्यामुळे पाणी लावचा काय लागला नाही आणि आत्ताशी रुजाक लागली. आणि आता बरेचसे इकडचा पुरा झाला भात मळवशीतला आणि खालचाच आपला राहुलेला. तर हे पेंडे ढाकलेले आहेत, त्याच्यावर जो कागद आता काढायचो ते हात बाजूक करतो. काय गो पाणी आहे जायत ता. तर चला मंडळी, अशा प्रकारे मेमरी कार्ड पण संपत इला आणि आता चाललो भात वाईज जोडूचा आणि अंत्याचा भात जोडूचा. त्यामुळे आता तकडे जाऊचा कामाक. आणि चला आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या दुसऱ्या भागात. बाय बाय. तर पेंड्यावरची जी ताडपत्री होती ती काढलेली होती, कारण पाऊस काल लागलेलं होतं म्हणून घालून ठेवलेली होती आणि आता काढून ठेवलं कारण व्हायचं ऊन पडला व्हाय तापतील चांगले. आणि पण भाजी पण बघून इले वाज जरा रुजली. आजच आजचो 3रा की 4था दिवस असतो, 3रा. तर चला बाय बाय.